दक्षिण गोव्याचा दक्षिण गोव्याचा जाहीर होणार आहे आणि लेडीज आहे आणि तुम्हाला मीटिंगसाठी बोलवले. काय आज डिक्लेअर होणार? आज पण दादा डिक्लेअर आज आता किती वेळाने समजेल? आज उद्या करतायत तानावडे. नेमकं काय आज होण्याची शक्यता? आता कसली मीटिंग आहे मॅडम? साऊथ गोवा कॅन्डिडेट. सो आज डिक्लेअर होतं मॅडम. फायनल झाले लिस्ट फायनल. मॅडम कसली मीटिंग आहे? सगळ्या काहीच हां, पण आता दक्षिण गोव्याचा उमेदवार डिक्लेअर होणार आहे. सगळ्या लेडीज, जेवढ्या लेडीज आहे, नेतृत्व आहे, ते सगळ्या आलेले आहेत. लोकांना मॅडम आहेत, दिल्याला लोक आहेत सगळ्या. आज डिक्लेअर होणार आहे. आता अध्यक्षला भेटायला भाऊ, आज दक्षिण गोव्याचा उमेदवार आता डिक्लेअर करणार आहेत. मीटिंग बोलवली, सगळे नेते येत आहेत. नाव मध्ये बघा. पण किती असेल भाऊ की नाव हो आता कळणार, अजून कळलं नाही, पण त्यामुळे वेळ दिली आहे त्याने. पण किती बोवाळ झाला की फिमेल कॅन्डिडेट मेल कॅन्डिडेट किती डिक्लेअर झालं कोण? असे आम्हाला काय सांगून आता एकदम अध्यक्षाला फोन करणार. 7:30ला. हो, 7:30 वाजता डिक्लेअर होईल. हो. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.